कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील असलेल्या दुर्गम परिसरातील कशेळ येथे बाईक चोरीची तर घरफोडीची घटना घडली आहे। त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले। तालुक्यात पुन्हा एकदा चोरांचा सुळसुळाट सुरू झाल्याचं समोर येत असून पोलिसांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून नागरिकांकडून मागणी होताना दिसते। कर्जत तालुक्यातील कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील दुर्गम भाग म्हणून ओळखला जाणारा कशेळ येथे पहाटेच्या सुमारास दोन बाईक, एक बजाज कंपनीची पल्सर तर यमहा कंपनीची FZ बाईक वेगवेगळ्या घराशेजारी पार्क केलेल्या कोणी अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्यात। तर याच परिसरात राहणारे रमेश महाडिक हे दोन दिवस घराबाहेर गेले असल्यानं चोरट्यांनी बंद घरात शिरून चोरी केल्याचं देखील समोर आलंय। एकूणच या घरातील किती सामान किमती वस्तू चोरीला गेलेत ते अद्याप समजू शकले नाहीत। तर एक बिअर शॉप देखील फोडले। हा परिसर दुर्गम परिसर म्हणून ओळखला जात असला तरी बाजूला राज्य मार्ग जोडला गेलेला असल्यानं येथील गाववाड्यांना कसे एकमेव बाजारपेठ आहे। त्यामुळे मोठी बाजारपेठ म्हणून देखील पाहिलं जात असून बँक देखील आहे। त्यामुळे या परिसरात कायम वाहनांची रेलचेल सुरू असते। त्यामुळे चोर कुठून येतात हे समजण्या पलीकडे असून येथे कर्जत पोलीस ठाण्याचा एक भाग म्हणून कशेळ पोलीस ठाणे आहे। येथील राज्य मार्गावर सतत अपघाताच्या घटना तर दुर्गम परिसरात घडत असलेल्या घातपाताच्या घटना हे येथील पोलिसांवर अधिक भर सोसवणार असल्याने येथील पोलीस बळ वाढावे म्हणून नागरिकांची मागणी देखील होत आहे। महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ।